हॅलो फ्रेंड, मी अतुल तांबे स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत स्पिन टूल. एडिट मोडमध्ये आपल्याला इथे मिळतं ते स्पिन टूल. शॉर्टकट आहे शिफ्ट 0. तर जर मी शिफ्ट टूल सिलेक्ट करतोय, पुन्हा ऑब्जेक्ट सिलेक्ट करतोय आणि असं मी रोटेट करतोय, तर अशा पद्धतीचे जसे एखाद्या मोटरच्या आतमध्ये जशी रचना असते तशा प्रकारचे शेप भेटते जर आपण ऑब्जेक्ट मोडमध्ये. मोस्टली अशा प्रकारचे शेप आपल्याला मिळते. परत बघूया आपण. ऑब्जेक्ट घेतला, पूर्ण सिलेक्ट केला ऑब्जेक्टला आणि अशा प्रकारे हा स्पिन टूल यूज होतो. तर ह्याच्यामध्ये इथे सेटिंग आहे स्पिनची. पण जर स्टेप्स वाढवायचे आहेत आपल्याला, स्टेप्स वाढवू शकतो. ते जर आपल्याला अँगल आपण स्पेसिफाय करू शकतो, अँगल. किंवा समजा आपल्याला मी 180 डिग्री करतो, तर अशा प्रकारे. आणि इथे सेंटर आहे. समजा आता सेंटर मी चेंज करतोय, 8 केला, तर हे अशा प्रकारे चेंजेस होतात. पुन्हा जर आपण याच्यामध्ये स्टेप्स वाढवल्या, आणि जर मी 360 डिग्री केलं, तर हे पूर्ण एक रिंग सारखी आपल्याला ऑब्जेक्ट मिळते. जर आपण ऑब्जेक्ट मोडमध्ये बघितलं तर एक रिंग तयार झालेली आपल्याला दिसते. त्याच्यामध्ये जर मी पुन्हा सिलेक्ट करतो याला, आणि जर मी आता स्टेप इन्क्रीज केल्या, तर इथे कुठेतरी मध्ये सिलेक्ट होता म्हणून तिथला स्टेप वाढलेले आहेत. कंट्रोल Z करूया आपण. पुन्हा मागे येऊया. पुन्हा एकदा बघूया आपण एडिट मोडमध्ये स्पिन टूल. ते जसं आपण स्टेप वाढवू तशा स्टेप्स वाढतील. अँगल आपल्याला कमी करायचा आहे. समजा मी 45 टाकला, तर अशा पद्धतीने. आणि समजा मला इथे चेंजेस न करता जर मी एक गिझमो सिलेक्ट केला, तर गिझमो सिलेक्ट करून ऑटोमॅटिक ते ॲक्सेस चेंज. आता मी वाय ॲक्सेसवरती काम करतोय, तुम्ही बघितलं तर वायमध्ये नंबर्स चेंज होत आहेत. आपला इथे वाय ॲक्सेस. तर परत समजा एक्स ॲक्सेसवरती मी खेचतो, तर अशा पद्धतीने चेंजेस होत आहेत. पुन्हा एक्स आपण चेंज केला तर अशा पद्धतीने. मी 360 डिग्री केला, तर जसं मी याआधी दाखवलं, तर एक रिंग तयार होते. रिंग सिलेक्ट करूया, साईडला ठेवून देऊया.
समजा आता आपण पुन्हा एक नवीन ऑब्जेक्ट बनवूया. क्यूब घेऊया. तर क्यूब घेतली. आता समजा मी एच सिलेक्शन करून एच सिलेक्ट करतोय. आता एच सिलेक्ट करून मी स्पिन टूल घेतलं. तर हे अशा प्रकारे फक्त एजला स्पिन करेल. समजा मी फेस सिलेक्ट केला तरी ऑलमोस्ट त्याच पद्धतीने होते. समजा त्याचा अँगल चेंज करतोय तर हे अशा प्रकारे चेंजेस होत आहेत. स्पिन मध्ये दोन प्रकार आहेत. एक स्पिन डुप्लिकेट्स. तर स्पिन मध्ये जशी मगाची आपली रिंग होती. काम करूया आपण, सिलेक्ट ऑल करूया, स्पिन टूल घ्या. पुन्हा मी स्पिन केलाय. ते मी 360 डिग्री टाकला आणि मी एक्स ॲक्सिसला 10 वरती करतोय. तर हे अशा प्रकारे. समजा मी स्टेप्स जरी वाढवतोय तरी त्याच्या इन बिटवीन स्टेप्स वाढत आहेत. किंवा हे अशा प्रकारे आपल्याला एक सर्क्युलर मध्ये क्यूब्सना ऑटोमॅटिकली अरेंज करता येतं. किंवा ह्याच पद्धतीने ऑलमोस्ट सिमिलर टाईपच आहे जे आपण याच्यामध्ये बघणार आहोत स्पिन डुप्लिकेट्स मध्ये. सिलेक्ट करूया, साइडला ठेवूया. आता आपण एक सिलेंडर घेऊया. सिलेंडर घेतला मी, एडिट मोड मध्ये गेलो. आता स्पिन डुप्लिकेट सिलेक्ट केला मी. स्पिन डुप्लिकेट मध्ये मी एवढा स्पिन केला. नंतर एक्स मी 8 मीटर केला. तर अशा पद्धतीने समजा याच्यामध्ये स्टेप्स मी वाढवला तर इन बिटवीन स्टेप्स कमी केल्या तर पुन्हा जसं इथे क्यूब्स होत्या तसंच. समजा मी इकडे अँगल 360 डिग्री केला तर अशा पद्धतीने. म्हणजे ऑलमोस्ट हे दोन्ही ऑप्शन सिमिलरच वाटतात. अशा पद्धतीने स्पिन टूलचा वापर करून आपण बनवलेला आहे. आपण सिलेक्ट करून समजा स्केल केला झेड ॲक्सिस वरती, तर अशा पद्धतीने आपल्याला काही बनवायचं असेल तर पण बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण स्पिन टूल आणि स्पिन डुप्लिकेट्स यांचा वापर आज बघितलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.